शिवसेना आमदारांच्या बंडाच्या सलग 8व्या दिसा उपरांत आता भाजपाकडल्यान महाराष्ट्रात सत्ता स्थापनेच्यो हालचाली सुरू जाल्यात। मात शिंदे गट अजून गुवाहाटीनूच आसून ह्या गटाची फुडली रणनीती बुधवारा स्पष्ट जातली। मंगळारा राती भाजपाचो फुडारी देवेंद्र फडणवीसान राज्यपालांची भेट घेवन ठाकरे सरकार अल्पमतात आयिल्ल्याचो दावो केला। मजगती मंगळारा सांजे महाविकास आघाडी सरकाराच्या मंत्रिमंडळाची बसका जाली आणि तातूंत महत्वाचे निर्णय सुद्धा जाले। मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि बंडखोर आमदारांक परत एकदा भावनीक साथ घातला आणि आम्ही नाराज आमदारांकडेन उलोवपाक तयार आसात अशें ताणें म्हटलां। मात शिंदे गटांतल्यान उद्धव ठाकरेच्या ह्या आव्हानाक नकारात्मक प्रतिसाद मेळ्ळा देखून महाविकास आघाडी सरकार टिकता काय कोसळटा हे मुखावयल्या 48 वरांत स्पष्ट जातले। इकडे सगळे लोक जे आहेत हे सगळे लोक अगदी आनंदात आहेत। जी माहिती बाहेरून येते की आमच्याबरोबर एवढे संपर्कात आहेत तेवढे संपर्कात आहेत, कृपया त्यांनी नावं सांगावी आणि मग त्याचा स्पष्टता या ठिकाणी येईल। आज कुठलीही राजकीय चर्चा झालेली नाही। फक्त जे अजेंड्यावर विषय होते त्या अजेंड्यावरच्या विषयापुरतीच चर्चा झालेली आहे। उद्या सुद्धा असणार आहे का कॅबिनेट? कदाचित उद्या सुद्धा कॅबिनेटची बैठक होईल। अनेक विषय अजून प्रलंबित आहेत, उद्या पण कॅबिनेटची बैठक होऊ शकते।